रवींद्र वस्त्रनिकेतनच्या सर्व मिनी स्टोअर्समध्ये दिवाळीनिमित्त असंख्य व्हरायटीसह भरघोस डिस्काउंट, सोबतच 2499 खरेदीवर मॅट किंवा ब्लँकेट मोफत. आमच्या सर्व मिनी स्टोअर्समध्ये तोच दर, तीच सेवा आणि 51% भरघोस डिस्काउंट. आमच्या शाखा आरवडे, तुंग, आरग, ढालगाव, पलूस, कवटे मंगाळ, कडेगाव, आटपाडी, खानापूर, शिरोळ, तासगाव, सावळज, सांगोला, जत, जयसिंगपूर, सांगली, म्हैसाळ, भिवघाट, संख, विटा, तसेच कर्नाटकातील शिरूर, रायबाग येथे सेवेत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. एसटी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनास वाढता पाठिंबा. एसटी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनास विविध संघटना व नेते मंडळीचा पाठिंबा वाढत असून विटाघरात सुरू असलेल्या आंदोलनास घाटमाथ्याचे नेते व माजी जिल्हा परिषद सदस्य सुहास शिंदे यांनी पाठिंबा दिला आहे. तर आटपाडी येथील एसटी कामगारांना युवा नेते अनिल पाटील यांनी पाठिंबा देत कर्मचाऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहणार असल्याचं सांगितलं आहे. पेट्रोल डिझेल दरवाढी विरोधात युवा सेनेची पलूसमध्ये सायकल रॅली. पेट्रोल डिझेल व गॅस दरवाढी विरोधात शिवसेनेचे पर्यावरण, पर्यटन व राजशिष्टाचार मंत्री आदित्य ठाकरे यांच्या आदेशाने सांगली जिल्ह्यातील पलूस येथे रविवारी सायकल रॅली काढण्यात आली. युवा सेना जिल्हा प्रमुख विनायक गोंडी यांच्या नेतृत्वाखाली युवा सेना पलूस तालुका व अवजड वाहतूक सेना यांच्या वतीने हे आंदोलन करण्यात आले. बहुत हो गई महंगाई की मार, होश में आओ मोदी सरकार, अशा घोषणा देत आंदोलकांनी यावेळी केंद्र सरकारचा निषेध केला. या मोर्चात युवक युवतींसह शिवसेना व युवा सेना कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दिवाळीच्या पहिल्याच दिवशी महागाईचा भडका. दिवाळी सणाच्या पहिल्याच दिवशी महागाईचा भडका उडाला आहे. एलपीजी गॅस सिलेंडरच्या दरात 265 रुपयांनी वाढ करण्यात आली आहे. दिवाळीच्या पहिल्याच दिवशी महागाईचा बॉम्ब फुटला आहे. 1 नोव्हेंबर रोजी पेट्रोलियम कंपन्यांनी व्यावसायिक वापरासाठी एलपीजीच्या दरात वाढीची घोषणा केली आहे. ही वाढ केवळ व्यावसायिक सिलेंडरमध्येच झाली आहे, ही दिलासादायक बाब आहे. घरगुती एलपीजी सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल झालेला नाही, मात्र या नव्या दरांमुळे व्यावसायिक वापराच्या सिलेंडरमध्ये मोठा फरक पडला आहे. 19 किलोच्या एलपीजी सिलेंडरची किंमत 1736 वरून 2000 रुपयांपर्यंत पोहोचली आहे. विटा नगरपालिकेचे फटाके मुक्त दिवाळीसाठी नागरिकांना आवाहन. दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर विटा नगरपालिकेच्या वतीने शहरातील नागरिकांना फटाके मुक्त व पर्यावरणपूरक दिवाळीसाठी आवाहन करण्यात आले आहे. दिवाळीमध्ये वापरण्यात येणाऱ्या फटाक्यांमुळे ध्वनी प्रदूषण तसेच वायू प्रदूषण होऊ नये यासाठी नागरिकांनी फटाके मुक्त दिवाळी साजरी करावी. प्लास्टिक पिशव्यांऐवजी कापडी पिशव्यांचा वापर करावा. प्लास्टिक पासून बनवलेल्या वस्तूंचा वापर टाळावा व झाडे लावून पर्यावरणपूरक दिवाळी साजरी करावी असे आवाहन विटा पालिकेच्या वतीने नागरिकांना करण्यात आले आहे. सोयाबीन कापूस उत्पादकांचा बुलढाण्यात रेकॉर्ड ब्रेक एल्गार मोर्चा. राज्यातील सोयाबीन व कापूस उत्पादकांच्या प्रश्नांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांनी बुलढाण्यात काढलेल्या मोर्चास लोकांची रेकॉर्ड ब्रेक गर्दी झाली असून 11 नोव्हेंबर पर्यंत निर्णय न झाल्यास 12 नोव्हेंबर पासून विदर्भ, मराठवाडा व खानदेशात आंदोलनाचा वणवा पेटू असा इशारा तुपकर यांनी दिला आहे. अजितराव घोरपडे यांना बळीराजा सन्मान पुरस्कार जाहीर. बळीराजा महोत्सव समिती कवटे मंगाळ यांच्या वतीने प्रत्येक वर्षी शेतकऱ्यांच्या साठी उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना बळीराजा गौरव सन्मान पुरस्कार देण्यात येतो. यंदा हा पुरस्कार राज्याचे माजी पाटबंधारा राज्यमंत्री अजितराव घोरपडे यांना जाहीर करण्यात आला आहे. येत्या 5 नोव्हेंबर रोजी हबब तुकाराम महाराज यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी ज्येष्ठ नेते जयसिंगराव शेंडगे, किसान सभेचे जिल्हा सरचिटणीस कॉम्रेड दिगंबर कांबळे, सामाजिक कार्यकर्ते फारुक गौंडी, शेतकरी संघटनेचे नेते अशोकराव माने उपस्थित राहणार आहेत.